गीता स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज मी तुम्हाला मस्तपैकी कोळशिंद्याची भाजी करून दाखवणार आहे. ही एक रानभाजी आहे. ही मी पाने काढून घेतलेली आहेत आणि स्वच्छ धुवून मिठाच्या पाण्यात ठेवून अशा प्रकारे चिरून घेतलेली आहे. आणि यासाठी लागणारं साहित्य मी इथं घेतलेलं आहे. कांदा घेतलेला आहे, लसूण, मिरची आणि इथं मी बेसनपीठ घेतलेलं आहे, भाजून बेसनपीठ घेतलेलं आहे. आणि आता आपण भाजी कशी करायची ते बघूया. इथं मी 2 टेबलस्पून गोडं तेल तापवलेलं आहे आणि याच्यामध्ये मी 7 ते 8 लसूण पाकळ्या ठेचलेल्या घालणार आहे. 2 हिरव्या मिरच्या तुकडे करून घातलेले आहेत आणि हिंग अर्धा चमचा घालणार आहे. कोळशिंदा ही भाजी अतिशय पौष्टिक आहे आणि तिचे औषधी गुणधर्म खूप आहेत. ही भाजी पित्त कमी करणारी आहे, मुतखड्यावर उपयोगी आहे, त्वचाविकार कमी करणारी आहे आणि अनेक असे गुणधर्म या भाजीमध्ये आहेत. आता मी इथं 2 मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो याच्यात घालते. कांदा आपण छान मस्त मऊ करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं कांद्यामध्ये मीठ घालून घेणार आहे. जेवढं आपल्याला भाजीला लागणार आहे तेवढं मी मीठ आता कांद्यामध्ये घालून घेणार आहे. कांदा आपण छान मऊ करून घेणार आहोत. कांदा मऊ केल्याशिवाय आपल्याला पुढची प्रोसेस करता येणार नाही. यासाठी मी कांदा आता झाकून ठेवणार आहे आणि छान मऊ करून घेणार आहे. 5 मिनिटं झालेली आहेत आणि कांदा छान मऊ झालेला आहे. याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत बेसन. हे बेसन साधारण मी 1 टेबलस्पून बेसन घेतलं होतं आणि ते मी भाजून घेतलेलं आहे. बेसन व्यतिरिक्त तुम्ही याच्यामध्ये चणा डाळ, भिजवलेली चणा डाळ, मूग डाळ भिजवलेली घालू शकता. थोडंसं पाणी घातलेलं आहे आधी कांद्यासाठी. कांदा चांगला अजून मऊ व्हायला पाहिजे आणि ते बेसन कांद्यामध्ये छान मिक्स झालं पाहिजे. जर तुम्हाला बेसन वापरायचं नसेल तर तुम्ही चणा डाळ वापरा किंवा मूग डाळ वापरू शकता. अशाही पद्धतीने भाजी खूप छान होते. आता आपण याच्यामध्ये चिरलेली भाजी घालून घेऊया. जर तुम्हाला चणा डाळ वापरायची नसेल, मूग डाळ वापरायची नसेल किंवा बेसनही वापरायचं नसेल तरीसुद्धा तुम्ही ही भाजी चांगल्या पद्धतीने करू शकता. फक्त कांदा परतून घ्यायचा, मीठ हळद घालायची आणि त्याच्यावरती भाजी घालायची आणि भाजी शिजली की त्याच्यामध्ये 1 अर्धी वाटी खोबरं घालायचं. तशी ही भाजी खूप छान लागते. ही भाजी कुठल्याही पद्धतीने करून खा, अतिशय टेस्टीला छान आहे आणि याचे औषधी गुणधर्मच इतके आहेत की ही भाजी प्रत्येक पावसाळ्याच्या सीझनमध्ये खाल्ली गेली पाहिजे. त्याच्यामुळे खूप आपल्याला फायदे मिळतात. आणि ही भाजी दलदलीच्या ठिकाणी कुठेही आपल्याला उगवलेली दिसते. ती भाजी तुम्ही आधी व्यवस्थित बघून घ्या आणि त्याची पारख करून नंतरच ती भाजी वापरा. यामध्ये आता मी पाव पेला पाणी घालणार आहे. पाणी मी घातलेलं आहे या भाजीमध्ये कारण आपण बेसन वापरलेलं आहे, त्यामुळे पाणी घालणं गरजेचं आहे. बेसन जेव्हा आपण घालतो त्यावेळेला पाणी घातल्यानंतर जो एक छान मस्त स्वाद येतो भाजीला, तो येणार आहे. अशा पद्धतीने छान परतून घेऊया. कदाचित या भाजीला तुमच्याकडे काही वेगळं नाव असू शकतं कारण या भाजीला बरीच नावं आहेत. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या नावाने ही भाजी ओळखली जाते. तुम्ही बघा आणि त्याप्रमाणे ही भाजीचा वापर तुमच्या आहारात नक्की करा. याच्यामध्ये मी आता पाव चमचा हळद घालणार आहे. पालेभाज्यांना आपल्याला जास्त काही घालायची गरज नसते. लसूण आणि हिंगाची फोडणी आणि हळद आणि मीठ हे महत्त्वाचे घटक आहेत. आणि बाकी आपण त्याच्यामध्ये ज्या डाळी टाकू किंवा बेसन वापरू एवढंच आपल्याला वापरायचं आहे. त्यामुळे भाज्यांची मूळ चव खूप छान आपल्याला मिळते आणि त्याचे जास्तीत जास्त गुणधर्मही आपल्याला मिळतात. भाजी आता छान परतून झालेली आहे आणि याच्यावरती आता मी झाकण ठेवून मस्तपैकी 10 मिनिट मंद गॅसवर शिजवून घेणार आहे. कोळशिंदा ही भाजी आपली 10 मिनिटात तयार होणार आहे. बघूया. मस्त भाजी शिजलेली आहे आणि आपली कोळशिंदा भाजी तयार आहे. मंडळी, तुम्हाला जर ही भाजी मिळाली तर तुम्ही नक्की करून बघा आणि दरवर्षी पावसाळ्यामध्ये ही भाजी तुम्ही आवर्जून खा. यामुळे खूप चांगले फायदे तुम्हाला मिळतील. तर कशी वाटली हे मला कमेंटमधून नक्की कळवा
चॅनेलवर नवीन असाल तर मी आत्तापर्यंत रानभाज्यांचे वेगवेगळे व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेले आहेत, ते तुम्ही नक्की बघा आणि रानभाज्यांचा आहारात समावेश करा. माझ्या चॅनेलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, यामुळे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.